Hello and welcome to this podcast from Parva. Join the Zara Hatke community and enjoy all the podcasts. Aarti presents Zara Hatke People. आपण जे मागू ते आपल्याला मिळतं. आपण काय मागतो या गोष्टीकडे फार बारकाईने लक्ष द्यायची गरज आहे. Aparna Prabhudesai is the CEO of Bodhivriksha, which offers a learning space for passionate people. She's an achievement coach and OD consultant by profession. In 2011, Aparna was told by her doctors that she would never be able to walk without support. Even inside her own house, she had to use either a walker or a wheelchair to move around. But with the sheer force of grit and determination, Aparna decided to change the course of her life. On 22nd May 2017, Aparna conquered the highest mountain peak in the world. Yes, Mount Everest. She is also the first woman from Maharashtra to do so from the North Ridge. Aparna is a co-founder of Adventures Beyond Barriers, which has a vision to build an inclusive world for persons with and without disability. I'm interviewing people who have chosen Hatke and unique paths. This is episode 10, Know Your Everest with Aparna. Knowing and discovering Aparna through her own words. सो माउंट एव्हरेस्ट कॉन्कर करायच्या आधीची आणि नंतरची अशा तुझ्या 2 फेजेस किंवा टप्पे आहेत. तर अपर्णा आधीच्या फेजमधली अपर्णा कशी होती आहे? सो इवन बिफोर आय आन्सर दॅट एक थोडासा म्हणजे त्या पहिल्याच प्रश्नावर आहे की माउंट एव्हरेस्ट कॉन्कर मी केलेलाच नाही, त्या डोंगरांनी मला वर यायची अनुमती दिलेली आहे. Wow, okay. And I think that is the first factor. That we can't climb mountains. It's the mountains that allow us to come up. So त्या रीत्या अपर्णा आधीची आणि अपर्णा नंतरची ह्यात काहीच फरक नाही आहे. म्हणजे त्या कॉन्करिंगवरनं किंवा त्याच्यावर आपण म्हणजे डोंगर आपण सर केला जरी म्हटलं तरी ते डोंगर ते पहाड ते सगळेच आपल्याला येऊ देत असतात, आपल्याला त्यांच्यामध्ये वावरू देत असतात. त्यामुळे त्यात आपलं फार म्हणजे कमी कुठेतरी भाग आहे. पण आधीची अपर्णा नंतरची अपर्णा जर मी 2 भागांमध्ये असं इफ आय डिवाइड इट, आय थिंक काही गोष्टी कॉमन आहेत आणि काही गोष्टी पूर्णपणे बदललेल्या आहेत. सो कॉमन जर म्हटलं तर आधीची आणि नंतरची दोन्ही अपर्णा ही पहिलेपासनं आयुष्याची भांडत नाही म्हणणार मी, पण कुठेतरी झगडत लढत देअर्स बीन अ कॉन्स्टंट बॅटल. त्यामुळे ते एक कॉमन आहे. कधीच निराश होऊन बसलेली नाही आहे, त्यामुळे तेही एक कॉमन आहे. आणि अफाट आयुष्यावर अफाट प्रेम असणारी आहे. वाव, त्यामुळे या गोष्टी बदललेल्या नाही आहेत. तिन्ही प्रकारे. पण डिफरंट म्हटलं तर आधीची अपर्णा आणि खेळ किंवा स्पोर्ट्स याचा काहीही संबंध नव्हता. आणि एव्हरेस्ट करता लागणारी तयारी आणि एव्हरेस्टच्या नंतरची अपर्णा हिचं बऱ्याच वेळेला ओळख करून देताना ही एन्ड्युरन्स ॲथलीट आहे या प्रकारेच ओळख करून दिली जाते. त्यामुळे दॅट्स अ बिग डिफरन्स. आणि दुसरं म्हणजे कुठेतरी आय थिंक माय ह्युमिलिटी एक कुठेतरी सगळं विश्व द एंटायर युनिवर्स मेक्स थिंग्स पॉसिबल हा विश्वास खूप वाढलेला आहे. आय बिलीव्ह इन दॅट. आधी म्हणजे आधी इतका नव्हता मे बी. आधी कुठेतरी प्रश्न विचारत होते मे बी. पण आता हे लक्षात आलं की पूर्णपणे, कारण ते मला माझ्या पहिल्या पावलापासून
एव्हरेस्टला वर पोहोचेपर्यंत आणि खाली येईपर्यंत हा माझा अनुभव राहिलेला आहे की आपण जे मागू ते आपल्याला मिळतं. आपण काय मागतो या गोष्टीकडे फार बारकाईने लक्ष द्यायची गरज आहे. येस. That is what it is. Be very careful what you wish for, because every wish comes true. येस. ट्रू. So that's what it is. ओके, तू तर मला ऑलरेडी सांगितलंस की यू डिडंट हॅव ॲथलेटिक बॅकग्राऊंड. सो माय नेक्स्ट क्वेश्चन वॉज अराउंड इट की तू ट्रेकिंग कधी लहानपणी केलंयस का? कधीच नाही, कुठल्याच प्रकारचा स्पोर्ट्स कधीच नाही. तरी अर्थात सो माय फादर वॉज इन दी आर्मी. ओके. आणि त्यामुळे आम्ही घरात असं कधीच राहिलो नाही. आमचे सगळेच खेळ बाहेरचे होते. पण मुलं मिळून आम्ही म्हणजे टिपिकल. बरं असंही होतं की खूप फील्ड पोस्टिंग्स असल्यामुळे आमच्याकडे खूप मोठे ग्राउंड्स किंवा असं काही नव्हतं. पण टिपिकल आम्ही म्हणजे मोस्ट चिल्ड्रन टुडे डोंट इवन नो, बट वी वुड प्ले समथिंग कॉल्ड डार्क रूम. ओके, म्हणजे जसे लाईट ऑफ करून बाहेर आपण जसं लपंडाव खेळतो तसं खोलीमध्ये दिवे बंद करून. अर्थात दी ॲडव्हान्टेज वॉज की कधीच त्यामुळे अंधाराची काळोखाची भीती वाटली नाही. पण वन ग्रो अप प्लेइंग दोज काइंड ऑफ गेम्स. आणि स्पोर्ट्स पर्सनली मला कधीच आवडलं नाही, कारण त्याच्यात कपडे फार खराब होतात. अँड यू नो मी, मला ते असं आय हॅव टू लुक गुड ऑल द टाईम. त्यामुळे माझा हा आणि स्पोर्ट्सचा कधीही काहीच संबंध नव्हता. कधीच नाही, शाळेत नाही, कॉलेजमध्येही नाही. त्यामुळे स्पोर्ट्स आणि आमचा काहीच संबंध नाही. पण मला जी माहीत असलेली अपर्णा आहे 2013 पासूनची, ओके, पुणे रनिंगची ऑर्गनायझर, पुणे रनिंगच्या या ग्रुप बरोबर लोकांना ट्रेन करणारी, पळणारी, ओके, आणि मॅरेथॉनर. मग रनिंग कसं सुरू झालं? सो रनिंग ॲक्च्युली एंटायर स्पोर्ट्स जर्नी जी सुरू झाली ती म्हणजे कुठेतरी माझा स्वभाव एक तसा टोकाच्या सगळ्या ह्याला मी टोकाच्या ह्याला पोचत असते. त्यामुळे कुठेतरी म्हणजे 2011 जेव्हा माझं हे सगळे हेल्थ इश्यूज सुरू झाले आणि त्याच्यात एक लक्षात आलं की तब्येत खूप पटकन आणि खूप ड्रास्टिकली खराब झाली. कॅन यू जस्ट शेअर दॅट इफ यू आर कम्फर्टेबल? शुअर. सो व्हेन आय से तब्येत खराब झाली, द रिझन आय यूज दोज टर्म्स इज एखाद्याला काहीतरी म्हणजे आपण असं म्हणतो की बाबा झालं, आर्थरायटिस झालं किंवा ऑस्टिओपोरोसिस झालं. माझ्या बाबतीत तसं नव्हतं. माझ्या बाबतीत फार छोट्याशा एक हार्ड मोडण्यावरनं सुरू झालं होतं. ओके. अँड सो लॉट ऑफ अस हॅव फ्रॅक्चर्स. तसं ते तुटलं, फार लक्ष दिलं नाही. एक 3 आठवड्यांनी दुसरं जेव्हा हाड मोडलं तेव्हा विचार केला की अरे म्हणजे 3 आठवड्यात 2 हाडं मोडणं म्हणजे कुठेतरी काहीतरी. म्हणून आपल्या डॉक्टरना जाऊन भेटले तर ते टिपिकल, आता तुमची 40शी आलेली आहे त्यामुळे 40शीत आता ऑस्टिओपोरोसिस आणि बायका हे व्हेरी नॉर्मल आहे. तर मग ते बोन डेन्सिटी स्कॅन केलं आणि बोन डेन्सिटी स्कॅन शोड द डेन्सिटी म्हणजे ते काहीतरी कमी होते, पण अशी काही नव्हती की हाडं मोडायला हवीत. मग त्यानंतर ठीक आहे, मग हे नाही आहे म्हणजे ऑस्टिओपोरोसिस वॉज रूल्ड आउट. ते काहीतरी रुमटॉइड आर्थरायटिस चेक करूया, मग ते रूल आउट झालं. मग आणखीन काही आहे का, मग ते काहीतरी ब्लड टेस्ट वगैरे झाल्या. मग कुठेतरी बोन मॅरो टेस्ट करून झाली की त्याच्यात काही आहे का. मग काहीतरी काय ते स्पाईनचं काहीतरी स्पायना समथिंग गॉड नोज, ते सुद्धा काहीतरी करून झालं. तर या सगळ्यामध्ये काय नेमकं होतं हे कळेना, पण हाडं मोडत होती, लिगमेंट्सवर स्ट्रेस येत होता, एवढं फक्त कळत होतं. आणि परिस्थिती म्हणजे काठी घेऊन घरात चालवून, मग आता दोन्ही मोडला, क्रचेस घेऊन चालवून, मग घरातल्या घरात चालायला वॉकर, आणि शेवटी त्रास होऊ नये म्हणून व्हीलचेअर, असा जो हा सगळा प्रवास होता. सो दिस इज ऑल हॅपन्ड इन विदिन 3 months. म्हणजे 2011 दिवाळी, आय रिमेंबर आय वॉज इन बेड अँड आय कुडंट मूव्ह अँड माय मदर वॉज ॲट होम टू हेल्प मी. तिथून 2012 पर्यंत म्हणजे बाय जॅन ऑफ 2012 मला विदाऊट सपोर्ट हलता येत नव्हतं. आणि मग त्यामुळे चालायचं, पण मग कुठं जर जायचं असेल, खूप पायऱ्या असल्या की मग यू रिक्वेस्ट फॉर अ व्हीलचेअर. मी कामाकरता ट्रॅव्हल करत होते त्यामुळे तिथे रिक्वेस्ट फॉर व्हीलचेअर. सो यू आर कॉन्स्टंटली वर्किंग बिफोर दिस? I was working. I started working in 2007, okay, which also, of course, was much later than most people do, but that's another story altogether. Yeah. पण त्या ह्याच्यातनं त्यामुळे मी I would travel for work, and it started becoming tougher and tougher. Every movement became a challenge. पण I stuck to it. I would avoid using the wheelchair as much, कारण I didn't want to stress my parents.
वन फाईन डे आय स्पोक टू माय ब्रदर हूज अ डॉक्टर इन्सिडेंटली. त्याला मी म्हटलं आय हॅव हॅड इनफ, आय कांट डू दिस एनीमोर. And he said, okay, so क्या करणार? I said, I'll prove you wrong. I'll prove medical sciences. कारण तोपर्यंत तसे सगळेच लोक सांगत होते की if you have, this is how you're going to continue for the rest of your life. चालायचं झालं आणि त्रास नको असेल तर सपोर्ट शिवाय चालणं शक्य नाही. Yeah, but what is it called then? So, funnily enough, I still don't have a diagnosis. Oh wow, okay. After doing the amount of research that I did, I even had someone say it's one of the army hospitals recommended and said there's something called osteogenesis imperfecta or something. पण आणि that happens apparently either a newborn baby is born with broken bones. Okay. किंवा वयाच्या 40व्या वर्षी it comes in. It's the only thing that my brother said to me was that we know that it's a bone thing rather than muscle. म्हणजे बाकी काही हे नाही आहे. So let's look at आपण बोनची स्ट्रेंथ वाढवायची. Let's strengthen the muscle so that the weight is off the bone and the muscle becomes stronger. आणि म्हणून began, he said, I said, okay, so I'll go join a gym. And he said, नको please, gym वगैरे नको, आणखीन काय ते मोडायचं. Start running. And I was like, अरे रनिंग म्हणजे मला आत्ता चालता येत नाही आहे, रनिंग कुठलं करता येईल? And he said, well, you've asked for it. So आता कर. And I said, ठीक आहे, I will prove you guys wrong. मी तुम्हाला धावून दाखवेन, तुम्हाला मी परत सायकल चालवून दाखवेन, तुम्हाला मी जगाच्या सगळ्यात उंच पॉईंटवर पोहोचून दाखवेन. I had no clue what I was talking about. Yeah. But he said, by the way, highest point on earth is Everest. And I was like, okay, so what? Everest चढून दाखवेन. Typical me. म्हणजे as I said, टोकाचंच असतं सगळं. खरंच विचार केला नव्हता when I committed to saying Everest. पण it's amazing, as I said, when you put out that and when you wish for that, when you wish for that and think how things happen. I meet a friend, she's also a runner by the way, and I meet her and she talks about going on a trek and I say, oh, even I would like to come along. आणि तिनेही असं माझ्याकडे एकदा फक्त पाहिलं आणि मी म्हटलं अगं पण असं, शी सेड बघू ना आपण, तू चल तर. अँड देअर आय वेंट. आणि पहिल्या ह्याला शी सेड पहिलाच ट्रेक आहे आयुष्यातला, त्यामुळे इफ यू वॉन्ट, म्हणजे मी साधं आणि सह्याद्री महाराष्ट्रात असून, विच वॉज मच लेटर ऑफकोर्स, महाराष्ट्र हॅपन व्हेरी लेट फॉर मी. आणि त्याच्यात शी सेड पहिलाच ट्रेक आहे तर हे असं थोडं, हे असं असलं तरी चालेल, हे माझ्याकडे एक्स्ट्रा आहे तुला देते एक्सेट्रा. पण लाईक आय सेड, आय हॅव टू लुक गुड, इट डझंट मॅटर व्हॉट आय डू. So I went out and bought all the possible fancy gear and saying, I want to be successful at what I'm doing. And we went to Himachal on that trek. So this happened? Happened in 2012, July, August of 2000. So तू 2012 मध्ये रनिंग पण चालू केलं? नाही, I didn't. I wasn't running still. I did directly the trek. काही नसताना नुसतं ट्रेक आणि चालत, म्हणजे असं असतं डोक्यात की ट्रेक आहे तर चाल. आणि दॅट्स व्हॉट शी सेड टू मी, की आपण हळू चालू, खूप दमली तर बसून जाऊ, नाही वाटलं तर परत जाऊ. सो दॅट मेड सेन्स. रनिंग अजून भीती वाटत होती की जमणार आहे की नाही. सो वी स्टार्टेड अँड वी वेंट. आणि जेन्युइनली म्हणजे अर्धा वेळ असं तिचा सपोर्ट, टेक गाईडचा सपोर्ट करत पण आम्ही पोचलो. अँड शी सेड टू मी, शी सेड युअर एनर्जी इज फॅन्टॅस्टिक, मला एव्हरेस्ट बेस कॅम्प करायचा आहे अँड इफ यू कम अलॉंग होईल. सेड ओके, जाऊया. आता मला फक्त तेवढं एव्हरेस्ट ऐकू आलं होतं, बाकी काही ऐकू आलं नव्हतं. अँड आय हॅडंट सेड दिस टू एनीबडी टिल देन. कारण आपण कोणीतरी हसेल आपल्याला या भीतीने आपण काही बोलत नसतो, मनात असतात विचार खूप. पण मी काहीच बोलले नाही. अँड नेक्स्ट आय न्यू, आय हॅड कम बॅक अँड टोल्ड फॅमिली मी एव्हरेस्ट बेस कॅम्प करणार आहे. आता पीपल वर लाईक, अगं तुला म्हणजे नाही पण मी करणार आहे. नाही, मला नाही म्हणून काही उपयोगच नव्हता, त्यामुळे आय वेंट आउट. अँड वी लँडेड इन काठमांडू इन द ऑक्टोबर ऑफ 2012. वेदर वॉज बॅड, वी कुड नॉट क्लाइम्ब. मे बी द युनिवर्स वॉज गिविंग मी मोर टाइम टू प्रिपेअर or was telling me I need to be more prepared. So we came back. Okay. But we came back with a promise to come back in May of 2013. आणि मग ती थोडीशी त्या तयारी करता म्हणून मग चालणं, मग 1-2 सिंहगडच्या ट्रिप्स झाल्या. अर्थात बाय रोड आम्ही ह्याच्यानी नव्हत्या केल्या कधी. मग थोडंसं इकडे टेकडीकडे ये असं काही 2-3 प्रयोग करून पाहिले. बाय देन माय ब्रदर हॅड हेल्प्ड आउट अँड ऑर्गनाइज टू गेट मी सम कास्ट. ते पॉलिफायबरचे येतात, त्यामुळे त्याचं वजन नसतं, असं काही तुटलं तर त्याला तो लावता येतो. पण परमनंटली काहीतरी असायचंच, म्हणजे काहीतरी तुटलेलं मोडलेलं काहीतरी असायचंच, मोडकीच जनरली मी. पण सरप्रायझिंगली इनफ ऑर वॉट एव्हर, 2013 वी वेंट बॅक टू एव्हरेस्ट बेस कॅम्प. आणि शुअर इनफ
म्हणजे ऑफकोर्स फ्रॉम वेर एव्हर माय फ्रेंड हॅड गॉटन हिट अर्लियर शी वॉज एबल टू गो पास्ट दॅट प्लेस. पण 2 days later she did still get altitude sickness. आणि ती मला तू जा पुढे. म्हटलं अगं मी तुझ्या भरोशावर आले. शी सेड नाही, यू गो अहेड. आम्ही 9 जणांची टीम होतो. 7 of us moved ahead. 7 पैकी जे ते गोरक्षेप म्हणजे बेस कॅम्पच्या तिथे पोचून तर कालापत्थर चढायचं असतं आणि तिथे मला खूप वेळ लागणार होता. आणि मी रोजच कॅम्पमध्ये सगळे माझ्या आधी पोचायचे. जवळजवळ 3-1 तास माझ्या आधी पोचायचे. मी हळूहळू एक पाऊल करत करत तो एक रेशम नावाचा मुलगा होता, वॉज द गाईड, त्याच्याबरोबर मी पोचायचे. अँड आय वुड बी द लास्ट वन टू अराईव्ह. खूप फ्रस्ट्रेशन व्हायचं, खूप चिडचिड व्हायची, कारण पोचे पण त्यांनी खायला सुरुवात केली असायची. मी आपली अजून आतच येते. इट वॉज क्वाईट अ डिफिकल्ट जर्नी. ठरवलं आम्ही 2:30 किंवा 2:45लाच निघू पहाटे टू गो अप. कारण ते बिफोर सनराईज एव्हरीबडी वॉन्ट्स टू बी ॲट द टॉप. कारण दॅट सनराईज व्ह्यू अपॅरंटली इज द मोस्ट अनबिलिव्हेबल. ओके. सो आम्ही निघालो त्याप्रमाणे. आणि इट वॉज कोल्ड, इट वॉज -degrees. पण आम्ही निघालो. अँड आय केप्ट स्टेडीली एक पाऊल आफ्टर दी अदर पाऊल. सो वी स्टार्टेड गोईंग अप. आणि खूप वेळ मला लागत होता. अर्थात मागची लोकं जवळजवळ बरोबर आली, तो म्हणजे जे नंतर निघणारे होते, पण आय वॉज स्टील समवेअर. अँड देन दे सेड आता बस ना, आणखीन कुठे वर जायचं आहे आपल्याला, इथनंच सनराईज पाहू. म्हटलं अरे मला सनराईज पुण्याहून सुद्धा दिसतो. मी टॉप करता आले तर आय एम नॉट गोइंग टू स्टॉप हिअर. दे सेड वी आर स्टॉपिंग. म्हटलं तुम्ही थांबा, आय एम गोइंग टू गो टू द टॉप. And I continued. And आम्ही 7 पैकी finally this friend from Delhi and we were the only ones who reached वर. अर्थात मला जवळजवळ 8 वाजले वर पोचायला. 4:30चा प्लॅन होतो, ते मला जवळजवळ 5 तास लागले वर जायला. सकाळचे 8 राईट. पण आय रीच द टॉप. आणि अर्थात तो डोक्यावरच सूर्य आला होता. बाय देन फॉरगेट सनराईज वगैरे. कालापत्र इज एक्झॅक्टली ऑपोजिट एव्हरेस्ट. ओके. तिथे उभं राहून ते जो आय सॉ द गॉडेस समोर. आणि फक्त हात जोडून एक हे केलं. म्हटलं मला, आणि 2013ची गोष्ट आहे, फक्त तेवढं हे म्हटलं मला 2017मध्ये अलाव मी टू कम बॅक अँड रीच द टॉप. अमेझिंग. काहीही मला त्याच्या पलीकडे माहीत नव्हतं. नेपाळला मी कालापथरच्या वर उभं राहून, की म्हणजे एव्हरेस्टला नॉर्थ साऊथ असतं हे माहीत नव्हतं. आपण पुस्तकांमध्ये वाचलं होतं म्हणून 8848 ही हाईट माहिती होती. पण त्याच्या पलीकडे परमिट, खर्च, कष्ट, तयारी काहीच माहिती नव्हतं. आय सेड अलाव मी टू कम अप अँड स्केल. आणि त्या ह्याला म्हणजे दॅट इज वेअर आय सेड 2017 अँड आय केम बॅक डाऊन. अँड दिस फ्रेंड जी मागे राहिली होती ती थोडी अजून पुढे आली होती. तिला म्हणजे आठवते मला अजून असं, मी हगडर अक्षरशः धसाधसा रडत होते. तिला म्हटलं मी पोचले ग. मला म्हणे मी तर तुला सांगितलंच होतं तू पोचशील. अँड आय सेड मी ना सबमिट करणार आहे 2017मध्ये. आणि तिने एकही सेकंड न लावता मला म्हणाली ऑफकोर्स करशील. म्हणजे प्रत्येक क्षणी वेन आय हॅव अ डाऊट, आता तर इतकी वर्ष झाली तिची आणि माझी ओळख असून, पण जिथे कुठे असं वाटतं ना, मी विचार म्हणजे आमचं बोलणंही होत नाही आणि मी विचार करते की हा प्रश्न जर मी हिला विचारला असं हिचं उत्तर काय असतं. आणि तिथनं मला कुठेतरी तो कॉन्फिडन्स मिळतो. म्हणजे वी डोंट इवन टॉक. पण माझ्या ह्याच्या नंतर मी कितीतरी क्रेझी गोष्टी केल्यात आणि मी विचार करते की मी हिला जर विचारलं तर हिचं उत्तर काय असेल. आणि त्या बेसिसवर लिटरली म्हणजे इट्स लिटरली लाईक दॅट यू गेट समबडी इन युअर लाईफ हू may or may not be present but continues to impact you. I came back of course and then I sort of announced to everybody. आणि मग she said मी म्हटलं अगं भाऊ म्हणाला बोन्स whatever. and she said तू रनिंग का नाही सुरू करत. म्हटलं रनिंग अगं, मला तोही म्हणाला रनिंग, म्हणाली कर ना. आणि पुणे रनिंग हॅड जस्ट अबाउट फॉर्म्ड ॲट दॅट टाईम. थोडंसं काही ते आम्ही रनिंगचे सुरू होतात. दॅट वे जून ऑफ 2013 आमचा एल्सॉम वॉज अन इव्हेंट राईट. लास्ट संडे ऑफ द मंथ वी वुड ऑर्गनाइज. आयडिया वॉज टू इन्क्रीज हेल्थ अँड रनिंग इन द कम्युनिटी. म्हणजे असे कागद पेन्सिलवर टायमिंग्स नोट करायचे लोकांचे टू एनकरेज पीपल अँड सो ऑन अँड सो फॉर्थ. आणि मग त्या बिब्स असायच्या टू गिव्ह अ फिलिंग ऑफ वॉट एव्हर राईट. अँड हुएवर वॉन्टेड टू कॉन्ट्रीब्यूट वॉट एव्हर कुड पुट इन मनी टू कॉन्ट्रीब्यूट. कारण घरून लोक आपली बिस्किट आण, पाणी आण, पाण्याच्या बाटल्या आण, म्हणजे असं सपोर्ट करून सुरू केलं होतं. अँड दॅट जून ऑफ 2013 आय डिड माय फर्स्ट 3 kilometers. अर्थात इट वॉज मोर वॉक अँड लेस म्हणजे नॉट इवन अ जॉग. पण इट्स amazing how from there began the journey. I was so sold on the cause. पण that's really been the journey. आणि 2013 मध्ये मग ते असं टिपिकल म्हणजे मी आता लोकांना सांगते की प्लीज म्हणजे
डू वॉट आय टेल यू टू डू, डोंट डू वॉट आय डू. ओके, ऑलवेज. म्हणजे असं वेळेपणा की ते बाय द टाईम जूनमध्ये सुरुवात केली होती, काय थोडंफार जे काही केलं असेल ते केलं असेल. January, everybody was heading to Mumbai for a marathon, and obviously I didn't have any qualifying, I didn't have any way of registering, काहीच पत्ता नव्हता. कारण 21 किलोमीटर म्हणजे बरोबर वॉज विदिन 6 months लिटरली. जून ते डिसेंबर आणि जानेवारीमध्ये रन होता, काहीच हे नव्हतं. अँड आय आस्क्ड मिलिंद सोमन's अ फ्रेंड, अँड मी मिलिंदला म्हटलं मला धावायचं आहे, मला नाही माहिती. मला म्हणे बरं मी बिब अरेंज करतो. अँड देन ही कॉल्ड, ही सेड वेटरन कॅटेगरीमध्ये बिब आहे. म्हटलं आय डोंट केअर कसली कॅटेगरी, मला नाव नाही आहे तुझं बिबवर, नंबर येईल फक्त, आय डोंट केअर, मला धावायचं आहे. अँड आय एंडेड अप इन मुंबई इन 2014 फॉर माय फर्स्ट मॅरेथॉन, म्हणजे फर्स्ट हाफ मॅरेथॉन. अँड I remember taking 3 hours and 20 minutes to do it. Running started 2013, but the sports journey started in 2012. Yes. I was 42, and way beyond what you're supposed to start doing some of these things in the Indian context. Yes. Specifically. Yes. आपल्याकडे Yes. 40 आली. Yeah. So coming back to Mount Everest. Yes. So 2012, you decided that you are going to come back in 2017. 2013 I decided. 2013 you decided that you are going to come back and you Summit. asked permission, right? So how did you prepare both mentally and physically? What were the challenges? How did you manage it financially? कारण I know it's a very costly affair. जरी तुला तेव्हा माहिती नव्हतं. Yes. Right? Like everything. Yeah. So I think, like I said, तेव्हा जेव्हा अनाऊन्स केलं तेव्हा काहीच माहीत नव्हतं. पण अगेन दिस होल थिंग अबाउट द युनिवर्स पीस विच फॉल्स इन प्लेस, राईट. म्हणजे मी परत आल्यावर आणि जेव्हा ह्या रनिंगमध्ये मला काही लोक भेटले आणि मग एक काहीतरी दुसरा इव्हेंट होता आणि तिथे कोणीतरी मला विचारलं, मग असा मी विचारचं, कारण खूप कमी क्राऊड होता तेव्हा. आता आम्ही साधा एल्सॉम म्हटलं तर 1000-1200 लोक असतात, म्हणजे ॲटलिस्ट टिल कोविड टाइम्स होते, राईट. पण तेव्हा आम्ही 30-35, तर मग इंटरॅक्शन असायची. कोणती विचारलं की भाऊ का धावतं, मग कोणते म्हणे फिटनेस, मग कोणते म्हणालं की मला वडॅवर, मग कोणी म्हणे 40, मग असं तसं. आणि मी म्हटलं मला ना एव्हरेस्टवर जायचं आहे. सो असं 1-2 लोकांनी पाहिलं की ओके दिस इज इंटरेस्टिंग, हा किती वेगळं उत्तर आहे. तर वी हॅव समबडी इन पुणे हूज जस्ट स्केल्ड एव्हरेस्ट अँड कम बॅक, अँड ही इज ऑर्गनायझिंग अ टॉक, विल यू कम अँड अटेंड, किशोर धनकुडे. अँड आय वेंट फॉर दॅट टॉक ऑब्व्हियसली. आणि मी जाऊन ऐकलं फक्त. अँड आफ्टर द टॉक आय वेंट अप टू मी सेड दिस इज सो इम्प्रेसिव्ह अँड आय वॉन्टेड टू टेल यू की मी पण एव्हरेस्ट समिट करणार आहे 2017मध्ये. आणि त्या माणसाने असं माझ्याकडे असं शांतपणे बघितलं, पाहिलं, अँड आय लुक लाईक वन ऑफ दोज टिपिकल हॅपी हाऊसवाईफ काइंड ऑफ पीपल. आय थिंक अशी छान गोलगरगरीत होते, त्यामुळे ऑल दॅट, राईट. आणि म्हणे हो करा की. अँड ही लेफ्ट इट ॲट दॅट. म्हटलं तुम्ही मला गाईड कराल का? हो करेन की, तुम्ही करा फोन मला. He had no intention, and I completely understand his reaction. कारण when I went and scaled and I came back, मला असं प्रत्येक पावलाला, प्रत्येक 3-4 दिवसांनी कोणतरी भेटतं who says मला पण एव्हरेस्ट करायचं आहे. अँड मी आता त्याला तेच उत्तर देते, हो करा की, म्हणजे काहीच प्रॉब्लेम. बट आय अंडरस्टँड हिज रिॲक्शन नाव आफ्टर हॅव्हिंग स्केल्ड माय सेल्फ. अर्थात 2 आठवड्यांनी मी त्यांना फोन केला. म्हटलं तुम्ही मला फोन करणार होतात, मी अपर्णा प्रभुदेसाई, तुम्हाला त्यादिवशी भेटते होते. म्हटलं मला ना एव्हरेस्टच्याबद्दल तुम्हाला विचारायचं आहे, कारण मला एव्हरेस्ट करायचं आहे. मला म्हणाले अच्छा अजूनही करायचं आहे का? ही सेड काय येतं माउंटेनिअरिंगचं? म्हटलं मी ना बेस कॅम्पला ट्रेक करून आले. म्हणाले ट्रेकिंग ठीक आहे हो, पण माउंटेनिअरिंगचं काय येतं? काहीच येत नाही म्हणजे तसा. मग एखादा कोर्स वगैरे करा, म्हणजे मग काहीतरी होईल. अँड देन बिगॅन दॅट सर्च. कारण वन थिंग दॅट आय हॅव अंडरस्टूड इज अ स्टेटमेंट दॅट इम्पॅक्ट्स एव्हरीथिंग दॅट आय डू. इफ यू फेल टू प्रिपेअर, बी प्रिपेअर्ड टू फेल. मग आय स्टार्टेड लुकिंग फॉर इन्स्टिट्यूट्स. 5 इन्स्टिट्यूट्स आहेत आपल्याकडे इंडियामध्ये. आणि 5 इन्स्टिट्यूट्स आहेत. 4 ऑफ देम आय कॉल्ड, ऑर 4 टोल्ड मी यू आर बियॉन्ड एज. 3 of them were taking only till 35, extended was 40. Somebody said, आम्ही 40 पर्यंत घेतो, but you are already over 40, we can't take you. The 5th institute, I was very smart, I didn't call them. मी feesच भरल्या online directly. And one day before the course, I had reached Manali. And the instructor looked at me and he said, Madam ji, मतलब मेरे fees आ गए हैं, this is it. Administration said yes. He looked at me and he said, उम्र थोड़ी ज़्यादा नहीं लगती है मैडम? And I said, sir,
एज डजेंट मैटर, मुझे कोर्स करना है, अगर मैं नहीं कर पाई तो आप फेल कर देना या ग्रेड मत देना. आणि सेट ग्रेड, अच्छा ग्रेड भी चाहिए, कारण त्याच्यात ए मिळाला तर तुम्हाला ॲडव्हान्सला जाता येतं, नाही तर ॲडव्हान्सला जाता येत नाही. बेसिक माउंटेनिअरिंग कोर्स होता आणि मला ॲडव्हान्स करायचा होता, कारण ॲडव्हान्समध्ये एक्सपिडिशनला जाता येतं. आणि फीज, त्याच फीजमध्ये विच वॉज 11,000 रुपीज ॲट दॅट टाईम, 11,000च्या फीजमध्ये एक्सपिडिशन होणार होतं, म्हणून मला ते करायचं होतं. कारण द क्वेश्चन दॅट यू आस्क्ड अर्लियर की खर्च खूप, म्हणजे ऑनेस्टली माझा एकूण एव्हरेस्टला पोचेपर्यंतचा जो खर्च होता, कारण आय हॅड टू डू अ लॉट ऑफ अदर प्रिपरेशन, गिअर लागणारा, वॉट एव्हर अदर थिंग्स दॅट आय डिड, कारण मला बाकीच्यांपेक्षा, इतरांपेक्षा माझी फिजिकल तयारी जास्ती करायला हवी होती. त्यामुळे मी जो तो इव्हेंट, क्रॉस ट्रेनिंग, हे ते सगळं जर झालं तर आय हॅड पीपल टेल मी की ह्याच्यात दोन्ही मुलींची लग्न झाली असती, म्हणजे लिटरली लाईक दॅट, राईट. कारण जस्ट द परमिट फीज फ्रॉम and Nepal said the permit fees are less. I went from the north side. Just the permit fees and what you pay is 24 lakhs. Really? Yeah. So if I count my entire outlay, it has crossed, I mean, I have the specific figure in my mind, पण 63 lakh. Wow. I eventually sold my house for it. म्हणजे आम्ही 107 होतो, 107 पैकी 7 मुली होत्या, 100 मुलं होती. आणि आफ्टर मी द ओल्डेस्ट, त्या 107 मधले माझ्यानंतरचा द एल्डेस्ट पर्सन इन द क्लास वॉज समबडी हू वॉज 23 years of age. That was the oldest age. And here I was at 45. 23-year-old was younger than my eldest child. Okay, अशा या ग्रुपमध्ये आय डिड माय बेसिक. I did basic, I finished, I got an A grade, I got a best cadet, all of that. Amazing. And I went and did my advance. The beautiful part is not that I did that then. The beautiful part is today all the 5 institutes have opened up admissions up to 55 years of age. Wow. Now Wow. that is Wow. something that you feel good about. तर मग सगळ्या प्रकारची तयारी, I had to sit and write out a will for my children. बरोबर आहे. ती मानसिक तयारी, हो. की जर मला काही झालं तर त्यांनी काय करायचं, ही क्लॅरिटी त्या मला मुलांकरता. तुला इथेच हाच प्रश्न विचारायचा आहे एक्झॅक्टली या पॉईंटला, बिकॉज सुरुवातीला तू मला म्हणालीस की मी आयुष्यावर खूप प्रेम करणारी आहे, हो, राईट. आणि वेन वी आर टॉकिंग अबाउट एव्हरेस्ट, इट इज लाईक प्रिपेरिंग युअर सेल्फ मेंटली फॉर डेथ. येस. हाऊ वॉज दॅट स्ट्रगल ऑर टसल? आय थिंक बिकॉज आयुष्यावर इतकं प्रेम असल्यामुळे डीलिंग विथ डेथ इज द इझिएस्ट. कारण आज जे आयुष्य आहे दॅट इज ऑल दॅट रिअली मॅटर्स, राईट. मग ते आजचं मी आज कसा जगते इज द ओनली थिंग दॅट मॅटर्स. इट इज सो रेलिव्हंट टुडे. ॲब्सोल्युटली. मुलांची तयारी आणि आईवडिलांची तयारी करायला म्हणून त्यांना मी तो एव्हरेस्ट पिक्चर तेव्हाच रिलीज झाला होता, त्यांना तो दाखवायला घेऊन गेले. आणि त्यांनी पाहिलं, अर्थात माय फादर हॅड सम आयडिया बिकॉज ही हॅड सर्व्ड इन द सियाचिन. इनफॅक्ट दॅट वॉज वन ऑफ द रिझन्स आय वेंट फ्रॉम द नॉर्थ साईड, की त्यांनी सियाचिनमध्ये सर्व केलं होतं बरीच वर्ष त्यांच्या आयुष्याची. आणि त्यामुळे आय वॉन्टेड टू गो फ्रॉम द नॉर्थ साईड ॲज अ स्मॉल ट्रिब्यूट टू द इंडियन आर्मी. पण त्यामुळे ही हॅड अ रफ आयडिया. ही अंडरस्टूड वॉट ऑल्टिट्यूड्स मेंट, ही अंडरस्टूड वॉट ॲव्हलांशेस मेंट, ही अंडरस्टूड वॉट फ्रॉस्ट बाईट कुड बी. माझ्या आईला काहीच क्लू नव्हता. पण तिला आणि मुलांना कळावं म्हणून वी वेंट अँड वॉच द मूवी. अँड आय रिमेंबर वेन आय केम बॅक अँड माय एल्डेस्ट वन सेड, आय डोंट वॉन्ट यू टू गो. इफ समथिंग हॅपन्स टू यू अँड तुझं यू गो दॅन यू डाय. आणि मी तिला म्हटलं, बेटा घरात बसल्या बसल्या जर पंखा डोक्यावर पडला, राईट, I will die. I would rather die on the mountain, or I would rather die attempting to have done something than just die like that. Right? Who's going to die when? Who knows? मग ते उद्या कधीतरी मरेन किंवा आज संध्याकाळी मरेन, म्हणून आजची दुपार कशाला खराब करा. The second mantra, instead of asking why me, ask what next. That's the second one. And the third is, I think, which has always helped me at every journey, is my absolute unquestionable faith. So now how the expedition or that journey started? So you prepared, तू सांगितलंस की तू एक ग्रेड मिळाली तुला, त्याच्यानंतर तुझं ॲडव्हान्स्ड केलं मी. ॲडव्हान्स केला. तिथे आमचं एक्सपिडिशन होतं, एक्सपिडिशन झालं. त्याच्यानंतर मी
जाऊन 2 आणखीन 5,000 मीटरचे माउंटन्स केले. मग मी Okay. 2 6,000चे केले. वाव. ओके. मग मी 7,000चा केला. अँड ऑल ऑफ दिस वॉज इन दीज 4 years. आणि रनिंग हे एक कॉन्स्टंट होतं. मी कामाकरता जिथे जिथे जायचे, बाकी लॅपटॉप नेला नाही नेला डझंट मॅटर, पण रनिंग शूज हे परमनंट कुठेही. आणि माझे एक क्लायंट आहे अदानी, आणि अदानी हॅज पोर्ट्सला त्यांचं इलेक्ट्रिकल पॉवर्स आणि पोर्ट्समध्ये त्यांचं हे सगळीकडे हायड्रो प्रोजेक्ट्स. तिथे कुठेतरी अशी म्हणजे जी नावं मी कधी ऐकली नव्हती, मॅप उघडून बघावं लागत होतं. पदबिद्री, मुंद्रा, किवाई अशी ठिकाणं जी म्हणजे दे नॉट इवन विलेजेस, कारण दे आर जस्ट देअर ओन टाउनशिप, तिथे हे प्लांट आहे. पण तिथे सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा मी आपले बूट घेऊन सकाळी धावायला जा हॅज बिकम अ मॅन्डेट इन लाईफ, राईट. त्यामुळे ते असं रोजचं आहे. त्याच्याबरोबर मग सायकल सुरू केलं, सायकलिंग स्टार्टेड ऑफ. मग त्याच्यात आय वेंट अँड डिड परत तसंच की ते चेक केलं पाहिजे. डेक्कन क्लिफ हँगर म्हणून जी सायकल रेस आहे, पुना टू गोवा, वी वेंट अँड डिड दॅट, ती केली. सायकलिंग बिगॅन इन अर्नेस्ट. मग कारण क्रॉस ट्रेनिंगमध्ये मसल्स ते करायला हवे. त्यामुळे ते सगळं बिल्डअप करत म्हणजे मुंबई मॅरेथॉन संपवायची, दुसऱ्या दिवशीची फ्लाईट घेऊन लेहला जायचं, 2 आठवडे किंवा 3 आठवडे लेहमध्ये राहायचं. सो मुंबई मॅरेथॉन 42 किलोमीटर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच फ्लाईट घ्यायची आणि तिथे पोहोचायचं. कारण दॅट्स द बेस्ट सीझन. तेवढा बर्फ आणि ते टेम्परेचर्स दुसरीकडे कुठेच सापडत नाहीत. गिअर घालून प्रॅक्टिस करण्याची गरज असते आणि कामं पण असतात. म्हणजे अँड दॅट टाईम यू डोंट हॅव वर्क फ्रॉम होम. त्यामुळे वन हॅड टू कम बॅक इन टाईम. तर तिथे राहून परत यायचं. मग परत ऑगस्टमध्ये लडाखला जायचं किंवा दुसरं एखादा ट्रेक करायचा किंवा काहीतरी क्लाइम्ब करायचं. ही कंटिन्युअस 4 वर्ष ठेवलं. आणि ती तयारी असल्यामुळे डोंगरावर जे शेर्पा आहेत, जे क्लाइंबर्स आहेत, ते तुम्हाला रिस्पेक्ट करतात. त्यामुळे त्यांचा सपोर्ट असतो. त्यांना ते सतत जवळ नसतात, पण त्यांना माहिती आहे की हां ह्यांच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही आहे, कारण ह्या आपलं करतील, मॅनेज करतील. अँड दॅट रिस्पेक्ट गेट्स यू अ लॉट ऑफ हेल्प फ्रॉम देम. त्या येऊन छोट्या छोट्या टिप्स सांगतात जे ते नॉर्मली कोणाला सांगणार नाहीत. ऑल दीज थिंग्स मेक अ डिफरन्स बिकॉज नाव पीपल लुक अप टू यू, नॉट बिकॉज यू आर जस्ट अनदर पर्सन हू हॅड लॉट्स ऑफ मनी आणि तुम्ही ठरवलं की मला जगातलं सगळ्यात उंच. कारण पीपल डू दॅट. पीपल क्लाइम्ब एव्हरेस्ट बिकॉज त्यांनी मला सर्टिफिकेट मिळणार आहे कुठेतरी आणि मला आय कॅन से आय कॉन्कर्ड एव्हरेस्ट, राईट. अँड दॅट इज नॉट गोइंग टू टेक यू फार. कारण हा जो स्वतःत बदल घडत असतो प्रत्येक पावलाला, ते तुम्ही जर फक्त सर्टिफिकेटच्या मागे धावलात ना, ते मिळेल सुद्धा, नाही मिळेल असं नाही आहे, ते मिळेल सुद्धा. पण त्याच्यातनं तुम्ही काय शिकलात? वाय वुड यू स्पेंड युअर टाईम इन डुईंग समथिंग विच डज नॉट व्हॅल्यू ॲड टू युअर लाईफ? I often say this because I teach at MBA schools as visiting faculty and I always ask them, म्हणजे एखाद्याने कॉपी केलं आणि हे केलं ना, मी त्यांना विचारते म्हटलं, वाय आर यू वेस्टिंग युअर लाईफ? याच्यापेक्षा तुम्ही जाऊन TV बघा, इफ इट मेक्स यू हॅपियर. अँड बी ऑनेस्ट अँड से, अपर्णा मी नाही केलं आजची माझी असाइनमेंट कारण मला माहीत नव्हतं काही आणि मला कॉपी करायचं नव्हतं. आय वुड प्रिफर दॅट ऑनेस्टी. मला तर ते समजतच नाही, कधीच कळलेलं नाही. म्हणजे रनिंग ॲज अ सेड आय एन्जॉय. आपण जे आधी म्हटलं की कॉम्पिटिशन झाली आता, यू रन बिकॉज यू वॉन्ट टू रन. आर यू रनिंग बिकॉज यू वॉन्ट टू पोस्ट ऑन फेसबुक? आय मीन शुअर देर आर पीपल हू डू दॅट अँड दॅट मेक्स देम हॅपी, सो ओके, विच इज फेअर, राईट. आपल्या प्रत्येकाला आपापले हॅपीनेस पोर्शन्स असतात, हॅपीनेसची ठिकाणं असतात. त्यामुळे प्रत्येक आपण करावा बाबा. पण ओनली फॉर दॅट इफ यू रन. म्हणजे ॲज अ रनर, इफ आय एम रनिंग आणि माझ्याकडे थोडंसं पाणी आणि तिथला रनर एक समोर बसला आहे हू इज प्रॉबब्ली रेडी टू फेंट अँड फॉल बिकॉज ही डझंट हॅव वॉटर, मी त्याला पाणी द्यायला थांबले आणि माझं टायमिंग विल गेट इम्पॅक्टेड म्हणून मी थांबले नाही, तर मग कसलं स्पोर्ट्समॅन? आणि काय शिकले मी त्याच्यातनं? गिव्हिंग बॅक इज एसेन्शियल. मी ह्या जर्नीमधनं जर काही शिकले, कारण ऑल दीज पीपल, म्हणजे ज्या एका मित्रांनी मला सांगितलं की तू क्लाइम्ब करशील ना तेव्हा एक नक्की शिक, आपापला सिलेंडर स्वतःच्या पाठीवर ठेवायचा आणि स्वतःचा सिलेंडर बदलायला शिक. तिथे डोंगरात जर शेर्पा तुझा पुढे मागे कुठेतरी गेला किंवा नसला, तोही मनुष्य आहे, त्याला जर नाही झालं, यू नीड टू नो हाऊ टू बी एबल टू चेंज युअर सिलेंडर. यू नीड टू बी एबल टू कॅरी युअर एक्स्ट्रा सिलेंडर. त्यामुळे मी त्याचे 30 किलोचा बॅकपॅक पाठीवर घालून शनिवारी म्हणजे सिंहगड पायथ्यावरनं बाय रोड सिंहगड पार्किंगपर्यंत अशा 2 चक्रा मारायचे दर शनिवारी फॉर क्लोज टू 4 months बिफोर आय वेंट समिटिंग. की ती सवय झाली पाहिजे. आणि ते इथे 30 किलो, तिथे ते 8-10च असतात, पण ते इट फील्स लाईक 30. आणि त्या म्हणजे 2014 जानेवारीची मुंबई मॅरेथॉन म्हणजे हाफ मॅरेथॉन 3 तास 20 मिनिटात संपवलेली
वर्सेस 2017 सालची हाफ मॅरेथॉन 1 तास आणि 48 मिनिटाची. याच्यात कितीतरी फरक आहे. म्हणजे असं होतं, यु नो, राईट. इट जस्ट मेक्स दॅट थिंग ऑफ सेइंग put in those efforts and you just get better. You can't get worse. You will only get better. But do it because you want to and for yourself. So now let's actually talk about your expedition. Yeah. So like when it started, how it went, and So it's an moment. interesting time. 2 whole months on the mountain. 2 पूर्ण महिने पाहिजे. You go. Land in Nepal. Typically from Nepal you fly, because I went to north side. So Nepal was a journey, just to give you the differences. Nepal, those who are going from the south side go from Nepal. You land in Nepal, then you walk the trek, which is the usual base camp trek जी लोक करतात ते. So that is 9 days. If you did the trek back and forth, तर मग 9 दिवस जायला आणि 3 दिवस परत यायला, असा 12 दिवसाचा ट्रेक असतो. Okay. पण इफ यू आर गोइंग टू बेस कॅम्प, मग आपण ते 9 दिवसात बेस कॅम्पला पोहोचतो. त्याच्या पुढे ॲक्लिमेटायझेशन सुरू होतं अँड सो ऑन अँड सो फॉर्थ. पण बेस कॅम्पपर्यंत पाहिजे जातो. ऑन द नॉर्थ साइड यू come into Nepal, then you fly into Tibet. Okay. And so Lhasa, and then from Lhasa you go by road. You go one day, you reach a place called Shigatse, then you move further and you reach a place called Tingri, and then you drive up to base camp. बरं. Okay, Northla, the roads have been set up all the way till base camp. आणि बेसिकली तू ऑलरेडी 7,000 पर्यंत केली होतीस प्रॅक्टिस, हो, आणि ऑलरेडी एव्हरेस्ट बेस कॅम्प बेस कॅम्प तर दरवर्षी करत आले, म्हणजे 13 नंतर प्रत्येक वर्षी आय वॉज इन नेपाळ, ॲब्सोल्युटली एव्हरी इयर. आणि ॲज यू सेड यू वॉन्टेड टू पे अ ट्रिब्यूट टू इंडियन आर्मी, दॅट्स व्हाय यू टूक द नॉर्थ साइड. ॲब्सोल्युटली राईट. सो आय वेंट वाया नॉर्थ, अँड तिथनं म्हणजे पोचून पहिले, विच इज वाय आय सेड की महाराष्ट्राची, आय वॉज द फर्स्ट वुमन फ्रॉम महाराष्ट्र टू गो फ्रॉम द नॉर्थ साइड. नाहीतर कृष्णा पवार scaled Everest from Maharashtra as the first woman from Maharashtra on Everest, but she went from Nepal and I went from Tibet. The Tibetla base camp is at a higher altitude already than what it is on the south side. And you go by road, you don't walk or whatever, you drive. But मग तिथनं पुढे you get to advanced camp, which is higher than what is on the south side. मग इथे कॅम्प्स कमी आहेत नॅचरली, ॲज अ रिझल्ट 3 कॅम्प्समध्ये होतं. तिथे यू हॅव मोर कॅम्प्स, दे आर क्लोजर इन डिस्टन्स. इथे नॉर्थला थोडंसं स्टीप असल्यामुळे कॅम्प्स कमी लागतात, कारण जागाच नाही आहे कॅम्प सेटिंगला. त्यामुळे यू आर क्लाइम्बिंग अँड गेनिंग मोर ऑल्टिट्यूड. इट्स ऑल्सो स्टीपर, इट्स ऑल्सो अ रॉक फेस, जे साऊथला इट डझंट हॅपन. बट साऊथला सुरुवातीला जो खुंबू आईसफॉल आहे, दॅट बिकम्स अन इश्यू. त्यामुळे मला बऱ्याच वेळा लोक विचारतात असं की एव्हरेस्ट नॉर्थ साईड जास्ती टफ नाही आहे का. अँड आय ऑलवेज टेल देम की शेवटी तो एव्हरेस्ट आहे, त्याला इझी असं काहीच नाही. वेदर यू गो साऊथ ऑर नॉर्थ. अँड नॉर्थला लोक कमी जातात कारण इट्स मोर एक्सपेन्सिव्ह, कमी जातात कारण इट्स मोर टेक्निकल, कमी जातात कारण द वेदर इज लेस सुटेबल, अँड ऑल्सो बिकॉज चायना डज नॉट गिव्ह ॲज मेनी परमिट्स. ओके. सो दॅट्स अनदर थिंग. त्यामुळे नॉर्थकडनं जाणारे, म्हणजे इफ यू लुक एट टोटल सिन्स 53चं समिट ऑन द साऊथ साईड वर्सेस नॉर्थ, नॉर्थ हॅज बीन बेअरली 1/4 ऑफ वॉट साऊथ हॅज अचीव्ड. Okay. अँड लेस अँड लेस, कारण वेदर इज फार लेस प्रिडिक्टेबल, एटसेट्रा एटसेट्रा. जरी त्याच डोंगराच्या 2 बाजू असल्या तरी ते 2 कम्प्लिटली ऑपोजिट फेसेस असल्यामुळे त्याचा वेदर अँड टेरेनमध्ये खूप फरक आहे. तर ते जाणवतं. म्हणजे जसं ऑक्सिजन पहिल्यापासूनच लिटरली इज सो रेअर ऑन द नॉर्थ साईड. साऊथला जाताना बराच वेळ रोडोडेंड्रॉन्स आणि झाडं आणि हे, म्हणजे तेंगबोचेच्या मॉनेस्ट्रीला पोचेपर्यंत यू हॅव ट्रीज अँड यू हॅव श्रबरी अँड ग्रोथ. पण ह्याला पहिल्यापासूनच इट्स जस्ट अ ड्राय एरिड डेझर्ट, आणि ब्रीदिंग बिकम्स अ प्रॉब्लेम. पण मग यू गो देअर, यू ॲक्लिमेटाइज, जे म्हणतो आम्ही की ते वर जायचं खाली यायचं, वर जायचं खाली यायचं, ॲडजस्ट करत जायचं ते ऑल्टिट्यूड. पण मला सांग, 3च जर मधले कॅम्प्स असतील तर मग हे. सो वॉट यू डू इज वी क्लाइम्ब फ्रॉम ॲडव्हान्स, बेसिक टू ॲडव्हान्स जे जायचं असतं त्याला बेसिक टू इंटेरिम जातो आम्ही. इंटेरिमला 1 रात्र काढतो, इंटेरिम टू ॲडव्हान्स जातो पहिल्या ट्रायलला. आणि ॲडव्हान्स इज ॲट 6,400 मीटर्स. त्यामुळे तिथे तुम्ही जाऊन 1 आठवडा राहता. 1 दिवस तो आठवडा राहिल्यावर मग तुम्ही कॅम्प 1 पर्यंत जाण्याचा प्रयत्न करता, नॉर्थ कोल ऑन द नॉर्थ साईड, आणि दॅट इज ॲट 7,100. त्यामुळे 780 वर जाऊन तुम्ही परत येता, ॲडव्हान्सला 2 दिवस राहता, आणि मग तुम्ही खाली येता की आता तुम्ही ॲडजस्ट केलेलं आहे, आणि मग यू वेट फॉर अ विंडो टू ओपन अप फॉर द वेदर. असं नॉर्मली प्रॅक्टिस असते. ओके. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा वेदर स्टार्ट्स लुकिंग ऑल राईट, परत तुम्ही सुरू करता बेस
to interim to advance. From advance you stay for 2 days and मग you hope for the weather to open up and then you scale. Climbing from advance to the top and back is a 3-day ऑप्शन. म्हणजे 3 रात्र तुम्ही आणि समिट करता पुश ऑलवेज रात्री असतो. पण क्लाइम्बिंग मग पहिल्या दिवशी जेव्हा निघता तुम्ही पहाटे निघता फ्रॉम ॲडव्हान्स कॅम्प अँड बाय रफली आफ्टरनून यू हॅव रिच्ड युअर फर्स्ट कॅम्प विच इज ऑन द नॉर्थ कोल. मग तिथे राहतो रात्रीचं अँड यू हॅड डिनर अँड यू रेस्टेड आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत निघतो फ्रॉम नॉर्थ कोल फ्रॉम कॅम्प 1 ऑर नॉर्थ कोल यू गो टू कॅम्प 2 आणि दुपारी तुम्ही कॅम्प 2ला पोचता. परत तसंच की तुम्ही रात्री राहता यू रेस्ट आणि तिसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही कॅम्प 3 करता निघता. कॅम्प 3ला निघायला वेन यू गो तो अंतर थोडं कमी आणि कॅम्प 3 आपण दुपारला पोहोचतो. आपण दुपार ते संध्याकाळपर्यंत आराम करतो आणि कॅम्प 3 टू समिट याचा पुश त्याच दिवशी रात्री म्हणजे तिसऱ्या दिवशी रात्री सुरू होतो आणि रात्री आम्ही निघतो 7, 7:30, 8, 9 या वेळात अँड यू head straight for summit. And when you summit and when you summit after summit you come back down preferably all the way till camp 1 straight down. Coming down is obviously well easier because you're losing altitude. त्यामुळे ते जरी डिस्टन्स फार नसला तरी जाताना प्रत्येक पाऊल becomes an effort. म्हणजे I will give an example since we are in Pune आणि बरीच लोक सिंहगडला जातात म्हणून की अतकरवाडी टू द टॉप सिंहगडचा जो ट्रेक रूट आहे त्याची जी हाईट आहे तेवढीच ती हाईट कॅम्प 3 टू समिट आहे. आता ते अतकरवाडी टू टॉप हे साधारण 23 ते 25 मिनटात माझं होतं. याच याला तिथे 11 तास लागतात. दॅट इज द डिफरन्स. कारण ते ऑल्टिट्यूड क्रिएट्स ऑल दॅट. ऑफकोर्स द वेदर मेक्स इट टफ. मायनसेसमध्ये असतं म्हणजे सगळं फ्रीज होत असतं. कॅरिंग ऑक्सिजन यू आर कॅरिंग अदर वेट. तुमचं गिअर अँड इक्विपमेंटचं वजन असतं. बूट जे घालतो पायात एक बुटाचं वजन 2.6 किलो आहे. त्यामुळे तुमच्या पायात ते बूट आणि ते 2 महिने तुमच्या पायातले बूट निघत नाहीत. ते कंटिन्युअस म्हणजे झोपताना फक्त वरचं लेअर काढून तुम्ही आतमध्ये पायात बूट असतात कारण इतकी थंडी असते की यू कुड हॅव फ्रॉस्ट बाईट. त्यामुळे ते बूट असतात, हातात ग्लव्ज असतात. यू कॉन्स्टंटली आणि काही केलं तरी थंडी असते म्हणजे बर्फ आतमध्ये सगळीकडे शिरलेला असतो काही केलं तरी. पण ते असतं चष्मा कंटिन्युअस गॉगल्स असतात. स्नो गॉगल्स वेन यू स्टार्ट मुव्हिंग फॉर समिट आणि बाकी गॉगल्स अदर टाइम्स वेन यू सिटिंग अराउंड इन युअर टेंट. कारण त्या बर्फावरनं रिफ्लेक्शन जे लाईटचं येतं म्हणजे मला परत आल्यावर जवळजवळ 1.5 वर्ष घरात जे ट्यूबलाईट लावली तरी मला चष्मा लावायला लागायचा. नाहीतर डोळे इन्स्टंटली लावून पाणी यायला लागायचं. त्यामुळे दोज आर सम ऑफ द थिंग्स दॅट one can't sort of equate and evaluate and do from here. त्याला ते तिथलाच अनुभव पाहिजे आणि म्हणून ती तयारी लडाख अँड ऑल ऑफ दॅट. पण येस अँड ॲज डिसाइडेड म्हणजे 22 मेला आय वॉज या वर्षी 4 वर्ष होतील बट दॅट आय सबमिटेड एव्हरेस्ट. So, what was the feeling like that at that exact moment? It sort of sounds very glamorous when I say, oh, the feeling was of just a wow वगैरे. पण very honestly, I think the first thought was, झालं रे परमेश्वरा पोचलेवर. असं होतं. असं खरं होतं. पण that doesn't sound as glamorous as I said. Having said that, also the fact that मी असं पोचून म्हणजे असं खूप ठरवलं होतं की जाऊन तिथे साष्टांग नमस्कार वगैरे करेन. पण दॅट डिडंट हॅपन कारण जागाच नाही आहे तेवढी. त्यामुळे मी असं गुडघ्यांवर जाऊन डोकं टेकलं, वर सरळ झाले आणि सरळ झाले अँड द सन वॉज कमिंग अप. मी बरंच लवकर पोचले होते अँड 4:30 अँड द सन केम अप अँड दॅट सॉर्ट ऑफ शोड मी. कारण अंधारात चाललेलं होतं रात्रभर तेव्हा काही फारसं दिसत नव्हतं. आपल्या टॉर्चमध्ये जेवढं दिसेल तेवढंच. पण सगळं आणि सगळ्या डोंगरांवरनं एक म्हणजे आपण वी वर अबव इट ऑल आणि ढग खाली होते. And that gives you that sense of top of the world at that time. की ते असं I'm at the top. I am on top of the world literally. आणि सगळे असे ढग खाली असतात. खूप असं वाटत असतं एखाद्या ढगावर पाय ठेवावा आणि म्हणजे आता ते ढग खाली घेऊन जावा, आता माझ्यात ताकद उरली नाही आहे. पण that sense, that feeling, then there's that sense of, I think there's gratitude, there is joy of having finished and I'm sure that joy is something that you can relate to because you've run marathons and you know how it is. की ते फिनिश लाईन क्रॉस केली ना की ते असं म्हणजे त्याच्यानंतर असं बरं इथे कसं असतं अनफॉर्च्युनेटली फिनिश लाईन क्रॉस करून बसता येत नाही बिकॉज नाव यू टू कम बॅक
And we always say this, going up the mountain is always optional. Coming down is mandatory. Yes. यावंच लागतं. Yes. So that is the challenge. So one has to come down. There's nothing one can do. त्यामुळे तसं that finish line is only when you reach back. त्यामुळे आपण पोहोचेपर्यंत तो असा हो. are you going to make it or not? Because maximum deaths happen on the way down. They don't happen on the way up. Yes. पण it's I mean ते असं संपलं, तेवढं झालं, ते सगळं बघितलं. I was grateful for two things. One, I had reached the top. Second, that I had vision and sight to be able to see it. And today, with the foundation, when I work with persons with disability, we have so many people who are with us who are blind, who are visually impaired. आणि मग ते असं वाटतं की एवढं सगळं करून ते दृश्य आपल्याला दिसतंय. That itself is so much to be grateful for. Yes. तो वारा वाहतोय, तो फील होतो आणि तो वारा ऐकू येतो. इज टू बी ग्रेटफुल फॉर. म्हणजे बॅगमध्ये बॅकपॅकमध्ये कास्ट्स आणि हे ठेवले होते की काही झालंच आणि गरज पडली तर घालेन, बट आय प्रॉमिस माय सेल्फ दॅट आय वॉन्ट टू कम बॅक विदाउट हॅव्हिंग टू वेअर एनिथिंग. पण आपल्या पायाने वर चढता येत आहे. हो. That is a blessing, because I have seen people on that mountain who don't have legs and who have attempted summit. त्यामुळे मग what is my excuse? Right? माझं काय एखादं मोडतंय किंवा एखादं दुखतंय, that's about it. पाय नसणारी लोक वर पोचतात ग. Then you're saying what are your excuses? Right? We've had, the year that I summited in 17, there was this guy from Europe who's blind and who summited as well. Right? I'm saying what am I complaining about? सगळंच व्यवस्थित आहे. Right? So there's just so much to be grateful for. And I just had that. I knew I was going to summit because the goddess was with me at every step. She couldn't have brought me till there and not got me to summit. Okay. But sure enough, I mean, we summited. Yeah. Right? So Aparna, तू खूप बोललीस how that has changed your life, but is there anything very specific you want to say की तिथून खाली उतरल्यानंतर they say की once you run a marathon, Yeah. it changes your life. Right. So what was that? I think for me personally, of course, apart from changing my identity in that sense, from being the ordinary person next door, आता ते कितीही वर्ष झाली तरी that is going to be an introduction, which says she's an Everester. At the same time, it's become tougher because of that. कारण आता कुठेतरी ती जी अपर्णा होती ना, I feel I lost that one somewhere. And I missed that Aparna. कारण आता काही जरी केलं ना तरी असं होतं की प्रत्येक जण म्हणतो, हां यात काय तू एव्हरेस्ट केलंयस. कारण आय एम अ व्हेरी प्रायव्हेट पर्सन दॅट वे. आणि त्या एव्हरेस्टमुळे कुठेतरी ती जी प्रायव्हेट अपर्णा होती ना, दॅट इज गॉन. कुठेही जा अगं, मी कामाकरता आता जाते अँड वन्स यू पुट इन द नेम नॅचरली पीपल सर्च अप. राईट? कोणतं म्हणजे आम्ही लिंक्डइनवर पाहिलं, मग ते लिंक्डइन बिकॉज प्रोफेशनल वर्ल्ड लिंक्डइन हॅपन्स. राईट? सम अदर प्लेसेस, मग फेसबुक पाहिलं, कोणतरी कुठेतरी सर्च करतं आणि सर we looked up, पण मग तुमच्या यूट्यूबवर इतके व्हिडिओज आहेत आणि तुमचं हे आहे, मग ते गुगलवर ते पेजेस आहेत. आणि आधी कोणीच हा विचार नाही केला. राईट? आय कुड, ॲज माय कंपनी दॅट आय रन, बोधिवृक्ष कुड जस्ट सेंड अ कोटेशन. I could go meet a person, and that was that. So that has been, has been a change. So you miss that? I miss that totally. I so miss that. I mean, that's the only downside to this whole thing. Right. If it's a downside. Yeah. ओके, तू आता जस्ट बोधिवृक्षाबद्दल बोललीस. माझा तोच प्रश्न आहे तुला पुढे, की तू त्याची फाउंडर आणि डिरेक्टर दोन्ही आहेस. सो थोडं त्या कामाबद्दल सांग. So I am professionally a behavioral psychologist. Okay. And a leadership coach. So I work in the leadership space in corporates as an OD consultant. म्हणजे ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट रिलेटेड काम करते मी. I take up workshops for leadership and leadership growth. I work as a one-to-one coach for leadership. Okay. As an achievement coach. Helping people reach their goals, etc. So that's the professional me, and I set up Bodhivriksha in 2007. Started as a trainer. ती ही जर्नी एव्हरेस्ट सारखी आहे की बेस कॅम्प टू ॲडव्हान्स कॅम्प टू summit in that sense.
getting myself certified by the International Coach Federation, becoming a coach, studying other courses, etc. आणि हे सगळं तुझं चालू होतं जेव्हा यू आर ट्रेनिंग सो हार्ड फॉर Oh yes. So 2007 ते 2011 was free flowing professional whatever. पण तोपर्यंत luckily I set myself where 2012 आणि त्याच्या पुढे जे एव्हरेस्टची जर्नी सुरू झाली तेव्हा आय कुड ॲक्च्युली टेल माय क्लायंट्स की या तारखा जमतात आणि त्या तारखा जमत नाहीत. Great. अँड आय कुड adjust. They would wait. At work also it's the same. I prepare, I give it all. It was never about the money that I charge. पैसा येतो, पैसा नेहमीच येतो. जितका आपल्याला गरज असते तितका पैसा येतो. आपण मागत नाही, ही गोष्ट वेगळी आहे. That was my sort of philosophy and policy when I set up Bodhivriksha, that मी वेबसाईट करणार नाही, माझ्याकडे आजही वेबसाईट नाही आहे. मी बिझनेस कार्ड्स बनवणार नाहीत, ते माझ्याकडे नाही आहेत. आणि मी कुठेही कोणाला काम विचारायला जाणार नाही. वाव. If somebody believes in my work, I will get work, and that is how my organization, a company or work, has grown. From me starting it as a proprietary firm or concern, to branches or people and presence across 6 cities in India, with a registered office in London, with a registered office in the US. I work across clients across the globe. And 11 of my clients are Fortune 500 companies. Amazing, amazing. And it just happened. And it just without happened. any marketing. Without any marketing. And the first client that I worked with continues to be a client even today after, all these years. तू थोड्या वेळापूर्वी you also talked about your social work. Yes. So can you just So, tell it little? Adventures Beyond Barriers Foundation is a foundation that I run with. Most people know Divyanshu. Divyanshu is the co-founder. He is the founder for Adventures Beyond Barriers. He is a very close friend. आणि तो रनर आहे, माउंटेनियर आहे. रनर नाही आहे, माउंटेनियर आहे, सायक्लिस्ट आहे. He does paragliding, which I can't do. Air and I don't go together. And we've known each other practically all our lives. आणि त्याच्यातनं in all of this, it's incidental that he's also blind. आणि तो हे सगळं करतो. आणि त्याला जेव्हा मी सांगितलं, like I told you that this friend of mine with whom I went to the mountains, आणि मी तिला सांगितलं होतं की मी एव्हरेस्ट करणार आहे, तसंच मी ह्याला सांगितलं की मी एव्हरेस्ट करणार आहे. आणि त्याने असं मला दिसत नाही आणि मी उडू शकतो, तर तुला सगळंच असताना वर जायला काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा त्यांचं आमचं दोघांचं असं हे चाललं होतं की आपण हे सगळं स्पोर्ट्स करतो, स्पोर्ट्स हॅज चेंज्ड आवर अप्रोच टू लाईफ. Why don't we use this and create this? And that's how Adventures Beyond Barriers happened. Okay. Adventures Beyond Barrier Foundation works for persons with disability. Okay. And All kinds through of sports, all kinds of disability. And we are creating inclusion in the society through sports. Amazing. त्यामुळे वी हॅव रनर्स, वी हॅव माउंटेनियर्स, वी हॅव सायकलिस्ट. आम्ही दरवर्षी मनाली टू खादुंगा सायकलिंग करतो आणि त्याच्यात वी हॅव ब्लाइंड, क्वाड्रोप्लेजिक्स, पॅराप्लेजिक्स, ऑटिझम, बॉर्डरलाईन ऑटिझम्स, डेफ म्यूट, हे सगळे आमच्याबरोबर मनाली टू खादुंगला असतात. वी हॅव टँडम सायकल्स ऑफ आवर ओन, आणि त्याच्यात मागे द ब्लाइंड पर्सन सिट्स, सायटेड पर्सन पायलट्स. मुंबई मॅरेथॉनला यावर्षी वी मेड अन एंट्री नॉट इन द डिसेबिलिटी कॅटेगरी बट इन दी ओपन कॅटेगरी. आणि 125 ॲथलीट्स आमचे धावले आहेत ऑफ ऑल स्पेक्ट्रम ऑफ डिसेबिलिटी, अँड ऑल 125 फिनिश्ड. अँड एक सोडल्या, 10 किलोमीटर केलं होतं आम्ही. एक रनर सोडल्या, अँड रनर बिकॉज शी हॅज बोथ हर लेग्स मिसिंग, सो ती तरी, अँड शी स्टील फिनिश्ड ऑफकोर्स हर 10 किलोमीटर्स. बट बाकी माझे 124 finished, and finished within 90 minutes. Today, regular people can't do it. But we had all of them finish. I'm speechless. Now I'm working with a girl, she's blind, and I'm training her for Everest. Wow. And we are hoping for 2024 to be able to go summit Everest. I'm coming back to your tough time when you were wheelchaired and you're immobile. म्हणजे तेव्हा काही करता येत नव्हतं. इट वॉज व्हेरी इझी टू गिव्ह अप. येस. ओके. सिम्पथी मिळवणं किंवा तुला डॉक्टर सांगतात की लाईफ टाईम असं राहणार आहे किंवा आजोबा. व्हॉट मेड यू रिमेन स्ट्रॉंग, शाईन ब्राईट? म्हणजे तू ते मला म्हणालीस की तुझं आयुष्यावर प्रेम होतं, पण अपर्णा, प्रत्येक व्यक्तीकडे जे अपडाऊन्स येतात त्याच्यामधनं खूप कमी लोक असतात की दे गो बियॉन्ड दॅट. What was that which kept you strong? So I've thought about it very often, that what's it that keeps me strong. One, of course, like I said, instead of asking this question, why me, when you ask what next,
But another thing which I realize when I look back now, आपण कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये कुठल्या परिस्थितीत आपण जन्माला येतो हेही आपण सिलेक्ट करू शकत नाही. पण आपण त्या परिस्थितीत जन्माला आल्यावर आपला त्याबद्दल जो ॲटिट्यूड आहे तो आपण डिसाईड करू शकतो. राईट? म्हणजे दॅट इज द ओनली थिंग दॅट्स इन युअर कंट्रोल. मग वाय नॉट एक्सरसाइज दॅट कंट्रोल? अँड आय फील हसून पुढे जाणं इज ऑलवेज बेटर. For a long time, you have talked about lot of things. You have told me many mantras. But what mantra would you like to share with Parva listeners in terms of life now, I would say? I would, I like people are socialist and communist and, म्हणजे असे वेगवेगळे इस्ट असतात लोकांचे, राईट? I personally would like to start a group of people. And maybe since you're online and you want to start, or maybe the Parva listeners want to start a group called Nowist. Wow. Okay. Right? Living in the now. If that can start happening, attacha ha kshan, that's it. And if we can learn to be grateful for that, then you're really living every minute, every moment, and nothing else really matters then. रोज रात्री झोपायच्या आधी, आणि मी करते म्हणजे न चुकता करते, 2-4 वरनं सुरू करा पण इव्हेंच्युअली 20 वरण्या 20च्या जास्त जायची गरज नाही आहे, पण 20 अशा गोष्टी दॅट यू वॉन्ट टू से थँक्यू फॉर. रात्री झोपायच्या आधी एका कागदावर लिहून काढा, आणि ते नुसते आठवायच्या नाही, लिहून काढायच्या. ओके, अँड इट स्टार्ट्स विथ आय हॅड अनदर डे इन माय लाईफ टुडे. हा पहिला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठेनच की नाही, आय डोंट नो. Right? I made myself a cup of tea and I have the money to be able to buy that for myself, cook in my house, I have a gas, I turned on the light early morning, electricity होती, आणि माझ्या डोक्यावर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो पण छप्पर आहे. आपल्याकडे खूप सुंदर श्लोक येतो, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. दिसतंय हाताने. And the next one where you seek forgiveness, saying, both in balance, gratitude and humility. If we can just manage that, I think everything is possible. कसा वाटला हा एपिसोड तुम्हाला? कमेंट्समधून जरूर कळवा. वेगळ्या वाटा घेतलेली माणसं आणि त्यांनी केलेलं काम ऐकून तुम्हालाही असं काहीतरी हटके करण्याची प्रेरणा मिळो या सदिच्छेनं इथेच थांबते. This was our very last episode from season 1 of Zara Hatke People. Since we come to an end, I must thank many people. Thank you Srirang Saraf for working tirelessly to make all these episodes live on time. Thanks to our program coordinator Manali Sapate, who was the main person behind social media and banners. I can't thank enough Abhijit Katte, the Parva CEO, for believing in me without meeting in person even once. I thank entire Parva team to work on each aspect to make this podcast so special. Thank you my all amazing guests, and most importantly, you, all my listeners, to show so much love and give amazing and constructive feedback on time. We promise to come back with season 2 soon.